हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आर कोचिंग क्लासेस. RCCमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण या नवीन चॅप्टरला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव आहे ग्रॅव्हिटेशन. हा वर्ग 10वीचा चॅप्टर आहे आणि खूप महत्त्वाचा आहे. तर आज हे पहिलं लेक्चर आहे. याचे पुढचे लेक्चर्स पण तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. दररोज सकाळी 9 वाजता आपला व्हिडिओ रिलीज होईल, तुम्ही तो पाहू शकता. तर चॅप्टरचं नाव आहे ग्रॅव्हिटेशन आणि ग्रॅव्हिटेशन फोर्स यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. हा पाहण्या अगोदर आपल्याला फोर्स म्हणजे काय हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर फोर्स म्हणजे काय? टू पुल ऑर पुश टू एनी ऑब्जेक्ट मीन्स वी अप्लाय फोर्स ऑन दॅट ऑब्जेक्ट. आता याचा अर्थ काय होतो? पहा, इथं म्हटलं आहे टू पुल. पुल म्हणजे काय? तर पुल म्हणजे ओढणे. त्यानंतर दिलेलं आहे ऑर पुश. पुश म्हणजे काय? तर ढकलणे. टू पुल ऑर पुश टू एनी ऑब्जेक्ट मीन्स वी अप्लाय फोर्स ऑन दॅट ऑब्जेक्ट. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टला आपण ओढत आहोत किंवा त्या ऑब्जेक्टला आपण ढकलत आहोत, तर तेव्हा आपण त्यावरती फोर्स अप्लाय करतो असे आपण म्हणू शकतो. आणि फोर्सला मराठीमधून बल असे म्हणतात. त्यानंतरचा पॉईंट आहे तो म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स. हा सुद्धा एक फोर्सच आहे. मग ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय आहे? तर याला मराठीमधून गुरुत्वाकर्षण बल असं म्हटलं जातं. मग ग्रॅव्हिटेशनल फोर्स अभ्यासत असताना आपल्याला एक त्याची व्याख्या दिलेली आहे. ती व्याख्या काय आहे पहा, ती डेफिनेशन दिलेली आहे. द युनिव्हर्सल फोर्स विच ॲक्ट्स बिटवीन एनी एनी ऑब्जेक्ट इन युनिवर्स अँड अर्थ इज नोन ॲज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता या व्याख्येचं म्हणणं काय पहा, द युनिव्हर्सल फोर्स. हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे हा कसा आहे? युनिव्हर्सल फोर्स आहे. हा जो युनिव्हर्सल फोर्स आहे हा विच ॲक्ट्स बिटवीन एनी ऑब्जेक्ट. हा युनिव्हर्समध्ये कोणती बी एक ऑब्जेक्ट आहे, त्या ऑब्जेक्टमध्ये अँड अर्थ आणि पृथ्वीमध्ये. समजा ही पृथ्वी आहे, पी फॉर पृथ्वी, ठीक आहे. या पृथ्वीमध्ये आणि या ऑब्जेक्टमध्ये हे बल प्रयुक्त असतं, त्याला आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स असे म्हणतो. म्हणजे काय आहे पहा, ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय? द युनिव्हर्सल फोर्स विच ॲक्ट्स बिटवीन एनी ऑब्जेक्ट अँड अर्थ. एनी ऑब्जेक्ट, कोणत्याही ऑब्जेक्टमध्ये अर्थमध्ये जे काही फोर्स अप्लाय आहे, युनिव्हर्सल फोर्स अप्लाय आहे, त्यालाच आपण काय म्हणतो? ग्रॅव्हिटेशनल फोर्स असं म्हणतो. ओके, ठीक आहे. सो नेक्स्ट, इट इज इंडिकेटेड बाय एफ. आता इट इज इंडिकेटेड म्हणजे दर्शवणे. इट इज इंडिकेटेड बाय एफ असं म्हटलेलं आहे. तर हे जे बल आहे तर कशाने दर्शवलं जातं? तर हे इंडिकेटेड बाय एफने दर्शवलं जातं. नेक्स्ट, इट्स SI युनिट इज यन. हे आपण त्याला इनिशियल वापरत असतो. तर यन म्हणजे काय आहे? तर न्यूटन आहे. न्यूटन हा शास्त्रज्ञ आहे आणि न्यूटन या शास्त्रज्ञाने या ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा शोध लावल्यामुळे याचं एकक न्यूटनमध्येच मोजले जाते. यानंतरचा पॉईंट आहे पहा, इट वॉज डिस्कवर्ड बाय सर आयझॅक न्यूटन. मग ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा शोध कोणी लावला? इट वॉज डिस्कवर्ड म्हणजे शोध लावला. याचा शोध कोणी लावला? बाय सर आयझॅक न्यूटन. म्हणजे सर आयझॅक न्यूटन यांनी या ग्रॅव्हिटेशनलचा फोर्स शोध लावलेला आहे. नेक्स्ट, ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज द टाईप ऑफ नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. नॉन कॉन्टॅक्ट म्हणजे ते एकमेकांचा संपर्क न होता त्यांच्यामध्ये जो फोर्स असतो त्याला नॉन कॉन्टॅक्ट म्हणतात. अशाच प्रकारचा एक दुसरा फोर्स आहे. समजा दोन मॅग्नेट आहेत, तर हे मॅग्नेट आपण त्यांना स्पर्श न करता एकमेकाकडे अट्रॅक्ट होतात. मग याला आपण नॉन कॉन्टॅक्ट फोर्स असं म्हणू शकतो, ठीक आहे. तर तशाच प्रकारचा एक नॉन कॉन्टॅक्ट फोर्स म्हणजेच ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा सुद्धा नॉन कॉन्टॅक्ट फोर्स आहे. कारण पृथ्वी कोणत्याही वस्तूला स्पर्श न करता आपल्याकडे खेचते, त्याच्याकडे बल लावते. मग आपण त्याला म्हणू शकतो नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. ओके, यानंतर आहे पहा, फोर्स अँड मोशन. हा पॉईंट आहे, तुम्ही टेक्स्टबुकमध्ये सुद्धा पाहू शकता. तसं तर पाहण्याची काही आवश्यकता नाही. आपल्या नोट्स ह्या टेक्स्टबुकला रेफर करूनच काढलेले आहेत. या नोट्स तुम्ही फॉलो करू शकता. एक्झाममध्ये हीच आन्सर लिहू शकता. मग फोर्स अँड मोशन हा जो पॉईंट आहे यामध्ये काय दिलेला आहे पहा, अ फोर्स इज नेसेसरी टू चेंज द स्पीड ॲज वेल ॲज डायरेक्शन ऑफ द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट. ओके, फोर्स नेसेसरी आहे, गरजेचा आहे. कशासाठी गरजेचं आहे पहा, स्पीड अँड डायरेक्शन. कोणतीही ऑब्जेक्ट आहे त्या ऑब्जेक्टची जर स्पीड तुम्हाला चेंज करायची असेल किंवा डायरेक्शन चेंज करायची असेल, स्पीड म्हणजे वेलॉसिटी, आणि तुम्हाला डायरेक्शन जर चेंज करायची असेल तर तुम्हाला फोर्स नेसेसरी आहे. हे पहा, तुमचं हे उदाहरण पाहिजे,
द स्पीड म्हटलं, स्पीड चेंज करण्यासाठी म्हणजे काय पाहा लक्षात द्या. एखादी बस आहे ती एक 10 किलोमीटर प्रति तासाने चालत आहे, ओके, पर आवरने चालत आहे आणि तुम्हाला त्याच्या स्पीडमध्ये चेंज करायचं. तुम्ही काय करता, एक्सलेटरवरती प्रेस करता. एक्सलेटर प्रेस करता म्हणजे काय, तर त्यावरती आपण फोर्स अप्लाय करतो. दुसरा आहे डायरेक्शन चेंज कसं करत असतो. एखादी सायकल चालवत आहात आणि सायकलची जर डायरेक्शन चेंज करायची असेल आपल्याला, तर आपण काय करतो, स्टेरिंग फिरवतो. स्टेरिंग फिरवतो म्हणजे काय, त्यावरती फोर्स अप्लाय करतो. दॅट मीन्स टू चेंज द स्पीड ॲज वेल ॲज टू चेंज द डायरेक्शन ऑफ एन ऑब्जेक्ट वी नेसेसरी वॉट द फोर्स इज व्हेरी नेसेसरी फॉर दॅट. ओके, नाउ द नेक्स्ट, if any object change its position with respect to surround, that means the object in the motion. आता एखादा ऑब्जेक्ट मोशनमध्ये आहे हे आपण कधी म्हणू शकतो, सिम्पल आहे, पहा लक्षात द्या. एनी ऑब्जेक्ट चेंज इट्स पोझिशन. चेंज इट्स पोझिशन म्हणजे कोणताही ऑब्जेक्ट आपली पोझिशन चेंज करतो, म्हणजे आपली जे काही जागा आहे तो चेंज करतो विथ रेस्पेक्ट टू सराउंडिंग. जर बाकीच्या आजूबाजूच्या काही साहित्यांचा किंवा गोष्टींचा विचार केला तर त्या संदर्भात जर तो ऑब्जेक्ट आपली जागा चेंज करत असेल तर आपण म्हणू शकतो की तो कशामध्ये आहे, मोशनमध्ये आहे. उदाहरण समजा हे एखादं झाड आहे, ठीक आहे, आणि इथून एखादी बस जात आहे. ही बस आहे समजा, जात आहे इथून. तरी बस जात असताना ही काय करते, एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी जाते. याच्या सराउंडिंगला कोण आहे हो, हे झाड आहेत. इथं जागा कोण बदलत आहे, पोझिशन कोणाची चेंज होत आहे, बसची. ओके, कोणाची होते, बसची पोझिशन चेंज होत आहे. म्हणजे याचा अर्थ असा झाला की ही जी बस आहे ही कशी आहे, मोशनमध्ये आहे, हे असे आपल्याला सांगता येते. ओके, नेक्स्ट सियर, नेक्स्ट वी कॅन सी next point, that is the circular motion. So what is circular motion? It's very important point. Circular motion is nothing but, see here, the motion of an object along a circular path is called as a circular motion. Okay, आता सियर यू कॅन सियर सर्क्युलर पाथ. दिस इज अ सर्क्युलर पाथ. हा एक गोलाकार वर्तुळाकार मार्ग आहे, पाथ म्हणजे मार्ग. ओके, कोणत्याही ऑब्जेक्टची मोशन, गती जी आहे, ओके, मोशन म्हणजे गती, ती जर सर्क्युलर पाथने असेल म्हणजे एका गोलाकार मार्गाने असेल तर त्याला आपण काय म्हणतो, सर्क्युलर मोशन. इंग्लिशमध्ये सांगायचं म्हटलं, द मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट, त्या ऑब्जेक्टची गती अलॉंग अ सर्क्युलर पाथ, सर्क्युलर पाथने असेल, वर्तुळाकार मार्गाने असेल तर त्याला आपण काय म्हणतो, सर्क्युलर मोशन असं म्हणतो. ठीक आहे, मग हे जे सर्क्युलर मोशन आहे यावर डिपेंड एक कन्सेप्ट आहे, सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटल फोर्स काय असतो पहा, सियर, इथे एक वर्तुळाकार मार्गाने वस्तू फिरत आहे. तुम्हाला दिसतं इथं सर्वांना की हा एक वर्तुळ आहे आणि इथे एक ऑब्जेक्ट आहे. हा जो दिसतोय हा काय ऑब्जेक्ट आहे. हा ऑब्जेक्ट फिरतो असं वर्तुळाकार मार्गाने. कोणताही ऑब्जेक्ट ज्यावेळेस वर्तुळाकार मार्गाने फिरत असतो त्यावेळेस त्याच्यावरती एक फोर्स अप्लाय असतो आणि हे फोर्स त्याच्या सेंटरच्या दिशेने असते. हा जो केंद्र आहे या केंद्राच्या दिशेने ते काय फोर्स अप्लाय असतो. मग एखादी वस्तू जर वर्तुळाकार मार्गाने फिरत असेल आणि त्यावरती केंद्राच्या दिशेने जर बल प्रयुक्त होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, सेंट्रिपिटल फोर्स. मराठीमधून त्याला अभिकेंद्री बल असे म्हणतात. मग याला इंग्लिशमधून आपण त्याची व्याख्या समजून घेऊ. पहा काय व्याख्या आहे तर, अ फोर्स ॲक्ट ऑन एनी ऑब्जेक्ट, फोर्स ॲक्ट ऑन एनी ऑब्जेक्ट मूव्हिंग अलॉंग अ सर्कल. म्हणजे एका सर्कलमध्ये कोणता जर ऑब्जेक्ट फिरत असताना त्याच्यावर एखादा फोर्स अप्लाय होत आहे अँड इट इज डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर. आणि त्याची जी डायरेक्शन आहे हे कुठे आहे, त्याच्या सेंटरकडे आहे, त्या सर्कलच्या. देन दिस इज कॉल्ड, मग त्या फोर्सला काय म्हणायचं तर सेंट्रिपिटल फोर्स म्हणायचं आहे. व्हेरी सिम्पल आहे. अ फोर्स ॲक्ट ऑन एनी ऑब्जेक्ट मूव्हिंग अलॉंग अ सर्कल अँड it is directed towards the center of the circle. This is called the centripetal force. Okay, you can remember very simply. Then it is indicated by F. It is also indicated by F, and gravitational force also indicated by F. It can be calculated by the following formula. Centripetal force can be calculated by this formula. Okay, there is a fixed formula for the centripetal force. या centripetal force साठी एक फॉर्म्युला आहे आणि F इज इक्वल टू mv². हा फॉर्म्युला वापरून तुम्ही यावरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. Okay, we have to remember what is the formula of centripetal force. So this is the formula for the centripetal force. Now then here, what is the meaning of these values here? F is there and F means centripetal force, V is there, V means speed of an object, and R is there, R means the distance between circle and the
ऑब्जेक्ट. त्या सर्कलमध्ये फिरणारा जो मध्ये जो सेंटर आहे आणि हा जो ऑब्जेक्ट आहे याच्यामधलं डिस्टन्स म्हणजे कशाने दर्शवतं, आरने दर्शवला जातं. ओके, इन दिस वे this is our first lecture. I think you understand or you understood this lecture very simply. Guys, if you like this video, if you like these notes, then you can see the notes, RK coaching classes notes lecture first. ओके, इन दिस वे तुम्हाला प्रत्येक लेक्चरचे नोट्स तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला जर नोट्स या मिळवायचे असतील तर पहा, तुम्ही इथे एक वेबसाईट दिलेली आहे www.rcc. Sorry, this is the wrong website. This website is like this: RCC Science. Okay, RCC Science, RCC Science dot blogspot dot blogspot blogspot.com इथं पुढं. ओके, like this. Okay, I will give link for this in the description box. So guys, if you like this video, please share and subscribe, and most important, if you want to download these PDF notes, then go on the website that I gave in the description box. So guys, if you want to contact me, then there is my contact, RK coaching classes contact. Okay, uh, thank you so much.